बसपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष सुरेश साखरे, इन्होंने अपने 150 पदाधिकारियों के साथ शिवसेना में प्रवेश किया। पिछले 30 सालों से बसपा के साथ रहे साखरे ने आज शिवसेना विधायक दुष्यंत चतुर्वेदी के नेतृत्व में शिवसेना का दामन थामा है। सिविल लाइन स्थित शिवसेना पार्टी कार्यालय में यह पक्ष प्रवेश का कार्यक्रम सम्पन्न हुआ। साहेब कांशीराम जी बहुजन समाज पक्षाचे संस्थापक, त्यांच्यासोबत 1985 पासून कार्यरत होतो एक साधारण कार्यकर्ता म्हणून, तर बहुजन समाज पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपर्यंत काम केलेलं आहे आणि जवळपास मी 5 राज्यामध्ये बहुजन समाज पक्षाच्या प्रभारी म्हणून अनेक राज्यामध्ये काम केलेलं आहे। काम करत असताना संघटन तन्मनधनाने वाढवण्याचं काम केलं, भूस्तरावर संघटन बांधण्याचं काम केलं, परंतु 2019 निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये मी अध्यक्ष असताना माझ्या नेतृत्वात विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्या, त्यामध्ये पक्षाला अपयश आलं आणि अपयश आल्यानंतर जे आमचे महाराष्ट्राचे प्रभारी होते भूतपूर्व खासदार वीर सिंग यांनी बहन मायावतीजींना चुकीची माहिती दिली आणि मला माझ्या एकट्यावर खापर फोडण्यात आलं की माझ्यामुळे पक्षाचा रिझल्ट आलेला नाही। निवडणूक असताना आणि रिझल्टच्या दिवशी दुपारी 3 वाजता मला पक्षातून काढण्यात आलं आणि पक्षातून काढण्यात आल्यानंतरही मी बहुजन समाज पक्षाचा एक साधारण कार्यकर्ता म्हणून 1.5 वर्ष वाट बघितली, प्रत्येक कार्यक्रम अटेंड केला, एक साधारण कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली आणि बहन कुमारी मायावतीजींना भेटण्याचा अनेक प्रयत्न केलं, दिल्लीला लखनौला जाऊन त्यांच्याशी भेट घेण्याचा प्रयत्न केलं, परंतु बहन मायावतीजी भेटल्या नाही आणि माझ्या फोनला रिस्पॉन्सही दिलं नाही। आणि शेवटी मला फुले शाहू बाबासाहेब कांशीरामजीची विचारधारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा घेऊन महाराष्ट्रामध्ये चालणारा एक पक्ष मला वाटलं की हा शिवसेना पक्ष आहे आणि तो पक्ष ह्या महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे। आणि मला वाटलं की सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे जे शिवसेना प्रमुख आहेत, जेव्हापासनं ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत 1.5 वर्षापासून मी त्यांचा कार्यकाल बघत आहे, प्रत्येक TVमध्ये मी त्यांच्या न्यूज बघतो, त्यांच्या यूट्यूब आणि त्यांच्या फेसबुकला मी बघतो, तर तेव्हा मला असं वाटलं की खऱ्या अर्थाने ह्या प्रोग्रामी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने पहिल्यांदा एक सक्षम मुख्यमंत्री मिळालं आहे ते उद्धवजी ठाकरेच्या रूपामध्ये आणि त्यांच्या नेतृत्व मला वाटलं की खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राला अशा मुख्यमंत्र्याची गरज आहे। आणि त्यानंतर आमचे मित्र जे बंडू तळवेकरजी आणि त्यांनी आग्रह केलं, आमचे बसपाचे नगरसेवक होते नगरसेवक आहेत गोंदियाचे, त्यांनी मला आग्रह केलं आणि नंतर ह्या लोकांनी दुष्यंत बाबू चतुर्वेदी यांची माझी भेट घालून दिली।